Good morning students, today once again we are going to deal with English chapter 2.4 and epitome of courage to standard 10 and it's an English workshop. At first is the question number 1, match the following. In group you can see some names of scientists and in group B you can see some information about or regarding that scientist. So first scientist is Galileo. Which will be the right pair for the Galileo? So you can see here I have given only numbers or letters of B group in front of the numbers in group A. First Galileo, the greatest scientist 300 years before Hawking. Second, Dr. Stephen Hawking, the greatest scientist of this century. Then black holes, the concept which helped Stephen to get his PhD, and four Stephen's favorite subjects, and that is music and mathematics. Now we will turn toward the second question. Complete the following wave chart containing the qualities of Dr. Stephen Hawking. Qualities of Dr. Stephen Hawking. One is given there, courageous, and the remaining are here. He was humble, intelligent, optimistic, undaunted, and great author. Now the next question is there. Arrange the following statements according to the occurrence in the life story or life history of Dr. Stephen Hawking. Dr. Stephen Hawking यांच्या जीवनामध्ये घडलेल्या काही इव्हेंट आहेत, घटना आहेत, त्या कशाही कोणत्याही क्रमाने दिलेले आहेत, त्याचा योग्य क्रम त्या ठिकाणी लावायचा आहे. तर त्याचा क्रम या ठिकाणी बघा काय लागेल. पहिल्यांदा त्या ठिकाणी डी येईल. डी म्हणजे काय बघा, स्टीफन वॉज बोर्न ऑन 8 जानेवारी 1942 अँड देन ग्रीव अप लाईक एन एव्हरेज चाइल्ड अँड नॉर्मल टीनेजर. देन सेकंड सेंटेन्स, ऍट द एज ऑफ 17 स्टीफन नोटिस्ड दॅट ही फेल डाऊन अ कपल ऑफ टाइम्स फॉर नो रिझन. देन जी, स्टीफन वॉज डायग्नोस्ड विथ अ रेअर डिसीज LS और LOU. Then F, Stephen decided to continue his doctoral research work with renewed vigor. Then E, the disease worked its way into Stephen's body and left him disabled. Then H, though confined to a wheelchair, he worked on computer and expressed his thoughts. Then B, he became a fellow of the Royal Society and a member of the US National Science Academy. And then last C, he believes that in the next millennium science will discover the core secrets of the universe. In this way we can write the right sequence or right occurrence of the sentence or statements in the story or in the given sentences. Now fourth question is there. Homographs. Homographs means pair of words that are spelled and pronounced the same but have different meanings in different contexts. Homographs म्हणजे एकच शब्दाचं स्पेलिंग त्याचं सारखं असतं किंवा उच्चारही सारखा असतो परंतु दोन वेगवेगळ्या वाक्यामध्ये त्याचा अर्थ भिन्न भिन्न होतो, त्याला आपण होमोग्राफ्स असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल वॉच म्हणजे ऑब्झर्व असाही होतो आणि वॉच म्हणजे डिसीव डिवाइस दॅट शोज टाइम असे दोन मीनिंग त्या ठिकाणी होतात. म्हणजे वॉच म्हणजे ऑब्झर्व करणं, निरीक्षण करणं, निरीक्षण करणं हा एक अर्थ आहे. दुसरं वॉच म्हणजे जे टाइम दर्शक किंवा वेळ दर्शक जे काही इन्स्ट्रुमेंट आहे, डिव्हाइस आहे, यंत्र आहे,
त्या सुद्धा आपण वॉच म्हणतो. बघूया आपण खाली काही उदाहरण दिलेले. यूज द फॉलोइंग वर्ड्स इन टू डिफरंट कॉन्टेक्स्ट. फर्स्ट कपल, कपल मीन्स पेअर, आणि दुसरा मीनिंग कपलचा टू, मग ते पीपल असेल किंवा थिंग्स असतील. त्यानंतर दुसरा बघा माइंड, माइंड म्हणजे ओपिनियन और जजमेंट, आणि दुसरं माइंड म्हणजे डिझायर किंवा इंटेंशन. त्यानंतर सी बघा स्पेस, स्पेस म्हणजे रूम, जागा, आणि दुसरा स्पेस मीनिंग आहे टर्म दॅट कॅन रेफर टू अ वेरियस फेनोमिना इन सायन्स. देन नेक्स्ट साऊंड, साऊंड साठी काय शब्द आहे नॉइज. त्यानंतर दुसरा साऊंडचं मीनिंग आहे हेल्दी. त्यानंतर लेफ्ट, लेफ्ट म्हणजे साइड अपोजिट टू राइट किंवा त्याला आपण डिरेक्शन म्हणतो. आणि दुसरा मीनिंग आहे पास्ट ऑफ लीव. इन युअर नोटबुक मेक पेयर्स ऑफ सेंटेन्सेस विथ एनी थ्री ऑफ द अबोव होमोग्राफ्स. यापैकी तीन जे होमोग्राफ्स आहेत ते तुमच्या वहीमध्ये नोटबुकमध्ये काय करायचं आहे वाक्यामध्ये वापरून टाकायचे आहे. त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन आहे यूज द फॉलोइंग वर्ड्स ऑर फ्रेजेस इन युअर ओन सेंटेन्सेस. खाली दिलेले काही वाक्प्रचार आहेत किंवा शब्द आहेत ते तुम्ही तुमच्या वाक्यामध्ये वापरायचे आहे. फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी बघा क्विर्क ऑफ फेट, आणि क्विर्क ऑफ फेटचं मीनिंग लिहायचा आणि नाही मीनिंग लिहिलं तरी पण चालेल, परंतु ते वाक्यामध्ये वापरता आलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की क्विर्क ऑफ फेट म्हणजे काय, अनएक्सपेक्टेड चेंज ऑफ डेस्टिनी, म्हणजे दैवाचा अनपेक्षित घाला. या पद्धतीने त्याचा अर्थ लक्षात घेऊन तो त्या ठिकाणी शब्द किंवा तो जो काही वाक्प्रचार आहे तो आपल्या वाक्यामध्ये वापरायचा आहे. त्यानंतर कन्फाइंड टू एक्झाग्रेशन अँड इपिटोम आणि मिलेनियम असे जे काही शब्दार्थ आहेत किंवा वाक्प्रचार आहेत ते आपल्या स्वतःच्या वाक्यामध्ये वापरायचे. त्यानंतर सिक्स्थ बघा एक्सपांड द गिवन थिंग्स. इफ यू फॉल इल ड्यूरिंग युअर फायनल एग्जाम मेक यूज ऑफ दिस सपोर्ट ऑर हिंट्स. फर्स्ट स्टेप व्हाट टू डू सपोर्ट ऑर हिंट. त्यानंतर इफ यू मीट अ डिसेबल्ड पर्सन हु नीड्स हेल्प ऍक्ट बिहेव कॉन्टॅक्ट हुम. म्हणजे पुढे तुम्हाला काय सूचना वगैरे दिलेले की ज्या ठिकाणी तुम्ही त्याच्यावरती उत्तर देऊ शकता किंवा त्या ठिकाणी एक्सपांड थिंग ते करू शकता. म्हणजे काय बघा इफ यू फॉल इन ड्युरिंग युअर फायनल एक्झाम पहिलं तुम्ही काय करणार, पहिली गोष्ट यू विल कॉन्टॅक्ट युअर डॉक्टर फॅमिली डॉक्टर ऑर यू विल कॉन्टॅक्ट विथ युअर टीचर्स and also you will try to recover as early as possible. You will take the help of your mother, father or your brother, sister, your friends. If your friend is in trouble, काय करायचं पुढे दिलेलं आहे. If you meet a great person like Dr. Stephen Hawking, त्यासाठी पण दिलेले आहेत पॉईंट पुढे, त्या पॉईंटचा वापर करून आपली थीम जी आहे ती एक्सपांड करायची आहे. You happen to meet a successful person who is a disabled, एक इमेजिनरी त्या ठिकाणी गोष्ट करायची आहे आपल्याला. समजा तुम्ही एखाद्या डिसेबल्ड पर्सनला म्हणजे जे अपंगत्व आलेल्या व्यक्तीला तुम्ही भेटलात तर इमेजिनरी डायलॉग त्या ठिकाणी तयार करायचा तुमच्यामध्ये आणि त्या व्यक्तीमध्ये. यू कॅन टेक सपोर्ट ऑफ द हिंट्स प्रोव्हाइडेड. आणि या ठिकाणी जे काही हिंट्स दिलेले आहेत, जे काही तुम्हाला मार्गदर्शक सूचना दिलेली आहेत त्याचा वापर तुमच्या त्या कॉन्व्हर्सेशन मध्ये करायचा आहे. त्यामध्ये पहिलं काय दिलेलं आहे इंट्रोडक्शन वेलकम किंवा ग्रीटिंग्स. त्यानंतर सेकंड काय दिलेलं आहे कॉन्ग्रॅच्युलेटिंग ऑनरिंग. थर्ड काय दिलेलं आहे कॉज किंवा रिझन फॉर द डिसेबिलिटी. नेक्स्ट काय दिलेलं आहे बघा डिसिजन प्लॅन ऑर्गनायझेशन इम्प्लिमेंटेशन. त्यानंतर ॲडॉल्ट्स इन लाईफ. त्यानंतर दिले पॅरेंट्स फ्रेंड्स सपोर्ट इफ एनी सक्सेस स्टोरीज अकम्प्लिशमेंट्स
conclusion, final message if any. In this way you can write your imaginary dialogue writing, and language study is very easy as we have seen in the word chain. In the word chain we have seen about the adjective. Complete the following word chain of adjectives. In first you can see the plural word, and the last letter of plural L is there. So you have to write an adjective starting by the ending letter of that word, and L for large. In this way you have to complete another chain also, that is nouns chain, where there is a need of adjective. You have to complete that with adjective, and where there is a need of nouns, there you have to complete with the nouns only. See, the first one is there adjective, second one is there nouns, third there are verbs, and fourth you have to complete by any kind of words. Now the second question is there, convert the following to exclamatory sentences of the same meaning. Same meaning असलेला जी वाक्य असलो पाहिजे, किंवा same meaning असणार असं दुसरं वाक्य exclamatory sentence मध्ये रूपांतरित करायचं. डॉक्टर हॉकिंग इज अ व्हेरी हंबल मॅन, हे exclamatory कसं होणार? व्हाट अ हंबल मॅन डॉक्टर हॉकिंग इज. त्यानंतर ही वॉज व्हेरी क्लमझी, त्याचं कसं होणार? हाऊ क्लमझी ही वॉज. त्यानंतर ही वॉज व्हेरी सिंपल अँड इंटेलिजंट, हाऊ सिंपल अँड इंटेलिजंट ही वॉज. करेज इज अ ट्रूली वंडरफुल थिंग, व्हाट अ वंडरफुल थिंग करेज इज. इन दिस वे यू कॅन ट्रान्सलेट ऑर ट्रान्सफॉर्म दो सेंटेन्सेस, चेंज दो सेंटेन्सेस इन टू एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस. अँड नाउ द बी क्वेश्चन इज देअर, कन्वर्ट द फॉलोइंग इन टू इंट्रोगेटिव ऑर क्वेश्चन फॉर्म्स. द प्रोग्नोसिस वॉज बॅड, so you can make at first verbal question, then WHI question. Was the prognosis bad? Question mark. Stepan decided to continue his research. Did Stepan decide to continue research? Question mark. There are many people who display exemplary courage. Are there many people who display exemplary courage? Question mark. His mind would soar up into space like light. Would his mind soar up into space like light? Question mark. In this way we have completed this English workshop, and you have to write in your notebook and send me or show me your notebooks while there is a time for checking the notebooks. Thank you very much.